सनशाईन सोलर सिस्टीम कणकवली आकर्षक ऑफर्स पीएम सौर घर योजना तसेच स्मार्ट सौर घर योजना अंतर्गत सबसिडीसह सोलर प्रोजेक्ट सनशाईन सोलर सिस्टीम छत्रपती शिवाजी महाराज चौक पंचायत समिती जवळ कणकवली। आजच संपर्क साधा आणि वीज बिलांची चिंता कायमची दूर करा। नुकसान भरपाईबाबत शासनाची उदासीनता दिसल्याने आंबा बागायतदार नाराज झालेत। यामुळे 12 मार्चला जिल्हाधिकारी कार्यालयावर आंबा बागायतदारांचा आक्रोश मोर्चा निघणार आहे, अशी माहिती देवगडातील पत्रकार परिषदेत आंबा बागायतदारांनी दिली। जो काही सध्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आंबा बागायतदार आणि काजू बागायतदारांचे जे काही संकट आलं आणि हे संकट हे नैसर्गिक संकट आहे आणि असं असताना गेले महिनाभर हा विषय आमचा सुरू आहे आणि हा विषय सुरू असताना प्रथमतः मी पहिल्यांदा या ठिकाणी जाहीर करतो की हा विषय राजकीय नाही। सुदैवाने आज मी एका राजकीय पक्षाचा पदाधिकारी आहे किंवा बाजूला बसले हे सगळेच वेगवेगळ्या पक्षाचे या ठिकाणी पदाधिकारी बसले आहेत, पण आम्ही ठरवलं याच्यात कोणतेही राजकारण न करता आम्ही सगळ्यात पहिल्यांदा या भागाचे आमदार सन्माननीय नितेशजी राणे साहेब पालकमंत्री यांची भेट घेतली आणि त्यांना वस्तुस्थिती समजून सांगितली। त्यानंतर हे सगळं करत असताना पूर्ण कोकण पट्ट्यातले सगळे लोकप्रतिनिधी जिल्ह्यातले असतील किंवा रायगडपासून सिंधुदुर्गापर्यंत या सर्व लोकप्रतिनिधी भेट घेऊन आम्ही ते वस्तुस्थिती समजून त्यांना सांगितली आणि असं असताना काल जो काही राज्याचा बजेट जाहीर झाला, मला वाटतं इतिहासात पहिल्यांदा सामान्यातला सामान्य शेतकरी म्हणजे आंबा बागायतदार मी बघत होतो की जर इतिहासात पहिल्यांदा सामान्य शेतकरी कालचा बजेट आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात डोळे टक लावून पाहत होता। म्हणजे अक्षरशः खरोखरच काल प्रत्येक शेतकऱ्याला अपेक्षा होती की काहीतरी आंबा बागायतदारांना त्या ठिकाणी चांगली घरपोच मदत होईल, पण कारण एकंदरीत सोशल मीडियावर संध्याकाळी जो का बजेट सादर झाल्यानंतर ज्याही काही लोकांच्या प्रतिक्रिया आल्या त्या खरोखरच अगदी चिंताजनक होत्या की खरोखरच सर्वसामान्य शेतकरी अगदी नाराज झालाय। मला वाटतं इतिहासात पण कधी बजेट बघत नाही एवढा अटक लावून कोकणातला तरी बरेचसे शेतकरी तो कालचा बजेट बघत होते आणि असं असताना त्याच्यानंतर काही चर्चाही सभागृहात झाली आणि चर्चा करत असताना खरोखरच सन्माननीय कृषी मंत्री यांची आम्ही भेट घेतली आणि काल त्यांनी जे काही कोकणच्या बाबतीत त्यांनी वक्तव्य केलं की ते मागचं तर त्यांनी सगळं बजेट वाचून दावलं की विम्याला आम्ही 82 कोटी जिल्ह्यातल्या सिंधुदुर्गासाठी तजवीज केली होती। हे सगळ्या मागच्या गोष्टी आहेत, ते पुढचं काही बोलायला तयार नव्हते आणि त्या बजेटमध्ये आम्हाला अशी अपेक्षा होती की आमची साधारण आम्ही एवढं फिरल्यानंतर आम्हाला अंदाज होता की या सरकारकडून समाधानकारक आपल्याला काही हे मिळणार नाही, पण निदान म्हटलं नवीन टेक्नॉलॉजी किंवा आता असलेले संकट AI सारखं तंत्रज्ञान अवगत करण्यासाठी कमीत कमी मला वाटतं कोकणला ते कमीत कमी 200-300 कोटी तरी देतील असं आमची गाडी चर्चा असायची कायमच आणि ती अपेक्षा तेवढी तरी अपेक्षा होती। पण मला वाटतं एकंदरीत राज्याने महाराष्ट्राच्या नकाशावरून कोकण पूर्णतः काढून टाकलेला आहे असा हा तो कालचा अर्थसंकल्प होता। म्हणजे आम्ही आंबा बागायतदार त्यांच्या गणतीतच नाही आहोत असं एकंदरीत त्या ठिकाणी दिसलं। वाईट म्हणजे सुदैवानं आपल्या जिल्ह्यातील किंवा कोकणातले लोकप्रतिनिधी असतील जसा म्हणावा तसा त्या ठिकाणी विषय त्यांनी मांडला नाही किंवा जे काही सरकारकडे भांडलं पाहिजे होतं तसं काही ठोस असं काही दिसलं नाही। खरोखरच सामान्य शेतकरी म्हणून त्या गोष्टीचं वाईट वाटतं आणि असं असताना या देवगड तालुक्याने असेही आमदार बघितले आहेत की एकेकाळी एखाद्या विषयासाठी राजीनामाही दिली, सत्तेतल्या आमदारांनी राजीनामा द्यायला सुद्धा तयार होते आणि असं असताना आजचं म्हणजे जिल्ह्यातच घेऊ नका कोकणचे सर्व लोकप्रतिनिधी जे सत्तेतले असतील ते सत्ता सोडायला काय तयार नाहीत असं एकंदरीत दिसतंय। कारण आज अशी अपेक्षा होती रायगडपासून सिंधुदुर्ग जिल्ह्यात एका तरी आमदाराने जर म्हटलं असतं ना की ह्या शेतकऱ्यासाठी माझा राजीनामा देतो तर आज कुठेतरी आम्हाला वाटलं असतं, कोकणच्या लोकांना वाटलं असतं की लोकप्रतिनिधी आपल्या सोबत आहेत, पण सुदैवानं ती कोकणच्या जनतेच्या नशिबात नाही आणि असं असताना आजपर्यंत कोकणची जनता कधी रस्त्यावर उतरली नाही की एवढा हा विषय म्हणजे आपणही पत्रकार समोर आहात, तुम्हाला याची कल्पना असेल की कोकणच्या इतिहासात एवढा शेतकरी कोकणी माणूस हा एकत्र येणे हा कोकणच्या इतिहासातला हा पहिला दिवस आहे। कारण कोकणी माणूस कधी एकत्र येत नाही हा आजपर्यंत इतिहास होता, पण आंबा बागायतदार काजू बागायतदार दाखवून दिलं की आम्ही एकत्र येऊ शकतो। आणि खरोखरच मी सांगतो की आजची जी परिस्थिती आहे कमीत कमी पुढचं सीझन कसं येईल, पुढचं काय सीझन कसं हे कोणालाच माहिती नाही, पण हीच जर वेळ पुढल्या वर्षी आली तर कमीत कमी मी सांगतो नवीन जे बागायतदार आहेत किंवा तरुण उद्योजक आहेत ते अक्षरशः आत्महत्या करण्याशिवाय दुसरी वेळच असणार नाही। अशा गोष्टी होऊ नयेत ही आम्ही त्या मानसिकतेचे आहोत, पण आजची जी परिस्थिती बघितल्यानंतर 100% जिल्ह्यात भविष्यात आत्महत्या बघायला मिळतील की काही भीती वाटते आणि असं असताना
ठीक आहे, सगळे सत्ताधारी मंडळी, जिल्ह्यातली जी काही मंडळी आहे, गल्लीपासून दिल्लीपर्यंत ज्यांची सत्ता आहे, आम्ही आजपर्यंत सोशल मीडियाच्या माध्यमातून बघत होतो की हे सरकार म्हणजे राज्यातलं असेल किंवा केंद्रातलं असेल, हे धनदांडक्यांचं सरकार आहे, हे शेतकऱ्यांचं सरकार नाही. हे आज ज्यावेळी आमच्यावर वेळ आली त्यावेळी आम्हाला समजलं की हे खरोखरच ते आहेत. कारण आम्ही राजकीय आरोप प्रत्यारोप ऐकत होतो किंवा बघत होतो की हे धनदांडक सरकारने वस्तुस्थिती तशीच आहे की हे धनदांडक सरकार आहे. म्हणून माझी विनंती सरकारला आहे की अजून वेळ गेली नाही, आपल्या 23 पर्यंत अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशनात तिथं कोकणच्या भावना समजून तुम्ही कोकणला, शेतकरीचा कोकणचा जगवायचा असेल तर तुम्ही जास्तीत जास्त भरपाई तुम्ही त्या ठिकाणी जाहीर करा, जेणेकरून ही जी काही तुम्ही 2 लाखापर्यंतची कर्जमाफीचं जर काय म्हणताय, कोकण हा स्वाभिमानी कोकण आहे. मला वाटतं महाराष्ट्राच्या तुलनेत 1 ते 2% थकीतदार असतील आणि त्यात 1-2% लोकांनाच या ठिकाणी लाभ मिळणार आहे त्या कर्जमाफीचा. बाकीचे आम्ही सगळे प्रामाणिक शेतकरी आहेत की जे रेग्युलर कर्ज भरतायत, ते 50,000 आज लोकांना 50,000ची अपेक्षाच नाही आहे. तुम्ही जास्तीत जास्त काही ठोस भरपाई द्या, ती कर्जमाफीचा विषयच लोकांच्या डोक्यात नाही आहे, एवढीच या ठिकाणी सांगतो. आणि असं असताना खरोखरच पुन्हा विनवणी करतो की सरकारने या गोष्टीवर बारकाईने विचार करून या इथले सगळे लोकप्रतिनिधी, आता सुदैवाने नवीन आता जिल्हा परिषदच्या इलेक्शनला त्याही लोकप्रतिनिधींना विनंती आहे, जिल्हा परिषद असतील, सगळे पंचायत सदस्य असतील, यांनीही परवा होणाऱ्या 12 तारीखच्या मोर्चात सर्वांनी सहभागी व्हा. इथे राजकारणाचा विषय नाही, प्रत्येकाला तुम्ही पुढे या, तुम सगळ्यांचं स्वागत आहे. कोकण म्हणून आपण एकत्र होऊया, कुठेतरी या सरकारला आपली ताकद दाखवली पाहिजे. जोपर्यंत आपण भांडत नाही किंवा रडत नाही तोपर्यंत समोरचा माणूस आपल्याला लक्ष देणार नाही, एवढं त्या निमित्तानं सांगतो. आमदार साहेब या मतदारसंघातले एक म्हणजे मतदार लोकप्रतिनिधी, ते 100% आम्हाला बागायतदाराच्या पाठीशी असणार, त्यात आम्हाला कोणतीही शंका नाही. पण असं असताना जे काही त्यांचे वरिष्ठ बसले आहेत, समजा राज्याचे मुख्यमंत्री असतील, देशाचे पंतप्रधान असतील, ही जी मंडळी आहे, यांचं जे काही शेतकरी बाबतीत धोरण आहे, ते धोरण पूर्णतः हे आज विषय आमच्यापर्यंत पोहोचला. कारण आपण सोशल मीडिया माध्यमातून बघतोय की देशाचं बघितलं तर 2-2 महिने तिकडे शेतकरी, पंजाब हरियाणाचे शेतकरी 2-2, 3-3 महिने आंदोलन त्या ठिकाणी करत होते. ते केंद्र सरकार त्यांना कसं काय दडपशाही ते त्यांनी बघितली आहे. त्यामुळे यांचं धोरणच आहे की ते शेतकरी हे विरोधी धोरण आहे, ते फक्त धनदांडक्यांचं सरकार आहे. मला पालकमंत्र्यांना विनंती आहे की 100% आमचा तुमच्यावर विश्वास आहे, पण असं असताना तुम्ही ज्या काही मागील अनुभव आहेत सर्वसामान्य शेतकऱ्यांना, ते पाहता तुम्हाला या ठिकाणी आता जाहीर मोठी घोषणाच करावी लागेल, एवढंच या निमित्तानं मी सांगतो. असं देखील त्याने दुसरं म्हटलंय की आंदोलन करण्यापेक्षा सर्वप्रथम शेतकरी आणि जे मालक आहे यांची सर्वप्रथम बैठक लावून त्यातून मार्ग काढणे गरजेचं होतं. आंदोलन करून काय मार्ग निघणार नाही. 100% आमची अपेक्षा तीच होती, पण सुदैवानं त्या गोष्टी आम्ही सगळ्या करत गेलो. पण सुदैवानं कदाचित त्यांच्याकडून काही गोष्टी राहिल्या असतील, आमच्यावर पण आम्ही आंबा बागायतदार म्हणून पहिल्यांदा निवेदन दिलं. आणि मला वाटतं जी सभा आपण घेतली ती आम्ही 8 दिवस अगोदर जाहीर केली होती, अमुक दिवशी आमचा मेळावा आहे. आणि आमची अपेक्षाही होती, आम्ही सर्व बागायतदार 100% अपेक्षा होती, आणि आम्ही त्या मानसिक होतो की त्या ठिकाणी सुदैवानं सन्मानित 100% आमदार साहेब त्या सभेला कदाचित येतील. नाही, पण त्याच्यात पण असा एक मुद्दा आहे की नुकसान भरपाई जर जाहीर झाली असती, मदत डिक्लेअर झाली असती, तर शेतकरी आणि बागायतदार व्यापारी आम्ही एकत्र बसलो असतो. अजून नुकसान भरपाईच जाहीर नाही, तर त्यांना बागायतदार आणि व्यापाऱ्यांबरोबर मिटिंग करून काय करणार आपण? जर तुम्ही एखादी रक्कम डिक्लेअर, काय आता सध्याची परिस्थिती अशी आहे की देवगड तालुक्यात 40% स्वतःच्या बागा करणारे लोक आहेत आणि 60% लोक आहेत ती दुसऱ्यांच्या बागा करारावर घेऊन करणार आहेत. आमचा मुद्दा हाच आहे की ज्यांच्या बागा करारावर घेतलेल्या आहेत त्या बागायतदारांना ती नुकसान भरपाई मिळाली पाहिजे, पण ती जाहीर तरी झाली पाहिजे, तर आपण त्यांच्याबरोबर त्या बागायतदारांना घेऊन बसून तो प्रश्न सोडवू. आमचा पूर्णपणे सपोर्ट त्यांना आहे. त्यांनी जर सांगितलं बागायतदारांबरोबर बसायचं आहे, आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली आंबा बागायतदार आणि व्यापाऱ्यांची सभा घेऊ, ते त्याच्यावर तोडगा काढतील यात आम्हाला विश्वास आहे 100%. परंतु ती तुम्ही आधी जाहीर करा, भरघोस नुकसान भरपाई जाहीर करा, मग ती त्या बागायतदारांकडनं व्यापाऱ्यांना कशी मिळवून द्यायचा त्याचा प्रयत्न करू आपण. आणि मगाशीही सांगितलं तुम्हाला की आंबा बागायतदार ज्यांनी करारावर बागा दिल्यात त्यांचा चांगला सपोर्ट या आंदोलनाला आहे. त्यांनी सांगितलं की व्यापारी जे आहेत ज्यांनी बागा घेतल्यात त्यांना ती नुकसान भरपाई देतील, त्यांच्याबरोबर आपण बसून तोडगा काढू या विषयात, पण ती नुकसान भरपाई जाहीर तरी करा अगोदर. उद्या पालकमंत्री देवगड दौऱ्यावर आहेत, त्यांची तुम्ही भेट घेणार आहात? हो, संघटना म्हणून आम्ही आमचे प्रतिनिधी त्यांच्यासोबत असतील किंवा आम्ही असू. ज्या ज्या भागात त्यांचा दौरा आहे त्या भागातल्या आमच्या शेतकऱ्यांना, संघटनेच्या शेतकऱ्यांना आम्ही सूचित केलंय की पालकमंत्र्याचा दौरा आहे,
त्यात आता आमच्या गावात येणार आहेत तेव्हा आम्ही स्वतः त्या दौऱ्यात त्यांच्या असू. आमची खरी परिस्थिती काय आहे ती त्यांनाही बघू देत. त्यांना बघितल्यानंतर ती परिस्थिती समजेल. खरं तर शासनाने त्यांचा जो काय सर्वेक्षणाचा अहवाल आहे तो दिलाच आहे 95% जी काय घट झाली आहे ती. पण उद्या त्यांच्याबरोबर फिरून त्यांना बघायचं असेल तर आपण त्यांना दाखवू सगळी परिस्थिती काय ती. याच्यात जर राजकारण असतं तर आम्ही परवा सगळ्याच पक्षाची जिल्ह्यातले सर्व पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहेत त्यांनाही संपर्क केला आणि काही तुम्हाला भेटायचं सुद्धा आहे. परवा एक दोन भेटायला गेलो. म्हणजे प्रत्येकाच्या संपर्कात आहोत आम्ही आणि त्यांनाही आम्ही विनवणी करतोय की साहेब हा विषय काय राजकीय नाही. सुद्धा आम्ही जरी राजकीय पक्षाचे असलो पदाधिकारी तर हा सर्वसामान्य लोकांचा विषय आणि सर्वसामान्यात कुठेतरी आवाज शेवटी काही गोष्टीत कोणतरी पुढे लागतं. त्यामुळे या ठिकाणी आमचे काका ढोके असतील आणि सगळी टीम हे कुठेतरी आम्हाला विश्वासात घेऊन त्या ठिकाणी हे सगळं करत असतो. त्यामुळे इथे राजकारण कुठे नाही. आणि मगाशीच मी एक बाईट ऐकली की एका पत्रकारांनी पालकमंत्री साहेबांना म्हटलं की राजू शेट्टी साहेब आणि वैभव नाईक त्या उद्या होणाऱ्या भारतीय मोर्चाचं नेतृत्व करतात. सुदैवानं वैभव नाईक साहेबांचा मी आभार मानतो की त्यांनी आपल्याला पाठिंबा डिक्लेअर केला. पण हे आंदोलन त्यांच्या नेतृत्वात नसणार आहे. आम्ही त्यांनाही तशी कल्पना दिली आहे की हे नेतृत्व फक्त सन्माननीय राजू शेट्टी साहेब यांच्या नेतृत्वात असणार आहे. त्यामुळे याच्यात ते सहभागी होतील आणि त्यांनी व्हावं अशी आमची अपेक्षा आहे. सगळ्या पक्षाच्या आजी माजी आमदार सगळ्या लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी सर्वांनी सहभागी व्हा ही आमची विनंती आहे. पण त्या सभेत फक्त नेतृत्व त्या आंदोलनाचं सन्माननीय राजू शेट्टी साहेब करणार आहेत. कोटीची कर्ज ही मोठमोठ्या कंपन्यांना व्यापाऱ्यांना देऊन ते कर्ज बुडवतात. बरोबर आहे. त्यांची कर्ज माफ होतात. परंतु आमच्या आंबा बागायतदारांची ही जी किरकोळ कर्ज आहेत त्याला तुम्ही मर्यादा ठेवताय. हा शेतकऱ्यांवर अन्याय आहे ना. कृषीप्रधान भारत देश आहे आपला. या कृषीप्रधान भारत देशात तुम्ही व्यापाऱ्यांना हजारो कोटीची कर्ज माफ करताय. पण शेतकऱ्यांना नियम अटी शर्ती लागू करून फक्त 2 लाखांपर्यंतच्या कर्जाची तुम्ही फक्त तरतूद करताय की 2 लाखाचंच कर्ज माफ करताय. खरं तर ही वाईट वेळ आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांवर, रत्नागिरी जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांवर. आम्ही यापूर्वी कधीच आपल्याकडे मागणी केली नाही. माफक मागणी आपल्याकडे करतोय. जर तुम्ही मोठमोठ्या व्यापाऱ्यांचे मोठमोठ्या कंपन्यांची जर कर्ज माफ करत असाल तर आमचेही सरसकट कर्ज माफ करून आमचे 7/12 कोरे करा. आम्ही तुमचं नक्की स्वागत करू.